आणि थेटपणे आपण इंदापूर या ठिकाणी जाणार आहोत, ज्या ठिकाणी शरद पवार यांचं जंगी अशा प्रकारचं स्वागत केलं जात आहे. शरद पवार हे यावेळेला इंदापूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या स्वागताची जंगी तयारी इंदापूरमध्ये करण्यात आलेली होती. ज्या ठिकाणची आपण थेट दृश्य यावेळेला पाहतोय, आपल्या वाहनासह शरद पवार यावेळेला दाखल झालेले आहेत आणि इंदापूरला ज्या ठिकाणी ते भेट देत आहेत त्या ठिकाणी त्यांना पाहण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. इंदापूरमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा पार पडतोय आणि आघाडीचा मेळावा यशस्वी करून दाखवण्यासाठी खुद्द शरद पवारांची उपस्थिती त्या ठिकाणी असल्याचं आपण बघतोय आणि शरद पवारांची त्या ठिकाणी उपस्थिती आहे. इंदापूरमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा आणि त्या ठिकाणी जमलेले नागरिकही आपण यावेळेला पाहतोय. काही कार्यकर्त्यांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. इंदापूरमध्ये शरद पवारांचं जंगी अशा प्रकारचं स्वागत झालंय. शरद पवार ज्यावेळेला दाखल झालेले होते जेसीबीच्या सहाय्यातून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आलेली होती. शरद पवार इंदापूरमध्ये दाखल झाल्याची आपण दृश्य यावेळेला पाहिली. शरद पवारांच्या ताफ्यावर जेसीबीमधून पुष्पवृष्टी केली गेलेली आहे. शरद पवार हे इंदापूरमध्ये दाखल झालेले आहेत. आज महाविकास आघाडीचा मेळावा इंदापूरमध्ये पार पडतोय. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.